राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की नेता विद्या चौहान ने उल्लासनगर में भी विभिन्न स्थानों पर जन जागृति यात्रा को संबोधित किया। आइए देखते हैं इस कार्यक्रम की कुछ प्रमुख झलकियां। पंचाहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य भारताला, पंचाहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य भारताला, सात वर्ष तो साडेसात एकच विषय आहे की महागाई आणि बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे आणि कुठल्याही सरकारला, महाराष्ट्राच्या सरकारला आणि मोदी सरकारला याविषयी काही पडलेली नाही आहेत। ते लोकांचं लक्ष दुसरीकडे हटवतात। मागच्या आठवड्यामध्ये 25 रुपये सिलेंडरचे वाढलेले आहेत, पण मोदी, शिंदे, फडणवीस कोणी काही बोलत नाही आहे। आमच्या महिला, गरीब, कष्टकरी ह्या देशातल्या 130 कोटीपैकी 100 कोटी लोक अत्यंत गरीब अवस्थेत जगणं जगत आहेत। तरुणांना नोकऱ्या नाही आहेत। आम्ही मुलांना शिकवलं, पण आमच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत। आणि राशनवर जे धान्य मिळतं ते इतके घाणेरडे, मोदी स्वतः 40,000 किलोचे मशरूम खातात आणि आम्हाला रेशनचं धान्य खा म्हणतात। अहो मोदी साहेब, आमच्या गरीब बायका भिकारी नाही आहेत, कष्टकरी आहेत। आमचे मुलं कष्टकरी आहेत, त्यांच्या हाताला रोजगार द्या। तुम्ही सगळे रोजगार वेदांत पॉस्कोपासून गुजरातला नेत आहे। आमच्या तरुण मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आमचे तरुण बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार द्या। ह्या देशामध्ये निवडून दिलेले आमदार, खासदार, नगरसेवक सगळ्यांनी फक्त एकच प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे, तो म्हणजे महागाईचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न। आम्हाला हिंदू मुस्लिम लढवू नका। हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब है भाई भाई। हिंदू धर्म भगवा आहे, तो आमचा आहे भगवा त्यागाचं प्रतीक आहे। भाजपचा ढोंगी हिंदुत्ववाद हा भोगाचं प्रतीक आहे। म्हणून हे भगवे वस्त्र धारण करतात, लोकांना फसवतात। कोणीतरी एक जिलेबी बाबा 120 महिलांवर अत्याचार केले, त्याला कोर्टाने आता जेलमध्ये टाकलेले। ते असे भाजपचे जिलेबी बाबा बाकी आम्हाला नको आहेत। आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला फक्त आणि फक्त महागाई कमी झाली पाहिजे आणि बेरोजगारी कमी झाली पाहिजे। जर तुम्हाला सत्तेत बसून हे जमत नसेल तर तुम्ही कृपा करून खुर्च्या सोडा आणि आम्ही चांगलं सरकार आणू। आणि तुम्ही ह्या भानगडीत पडू नका। तुम्हाला सरकार जमत नाही, तुम्ही सगळा देश अदानी अंबानींना विकून टाकले। मॅडम, उल्हासनगरची बात आहे, आता कमलेशने सांगितलं की सत्ता परिवर्तन झालं, ओमिकलेने गुन्हा दाखल झाला, हे काय निश्चितच आहे। ज्या ज्या जे जे लोक यांच्या विरोधात बोलतात त्यांच्यावरती ते जेलमध्ये टाकतात, त्यामुळे ते काही नवीन नाही आहे। छगन भुजबळांना 2.5 वर्ष टाकलं, अनिल देशमुखांना 13 महिने टाकलं, आमचे नवाब भाई जे इतक्या चांगल्या प्रकारे शाहरुख खानच्या मुलाला 1 ग्राम ड्रग्ज नसताना सुद्धा नवाब भाईने त्याचा विरोध केला आणि त्याच्यामध्ये NCB मध्ये अधिकारी वानखेडे यांचे सगळे सोयरे हे भाजपचे पदाधिकारी होते। किरण गोसावी असेल, तो शानबाग कोण होता तो असेल, हे सगळे बदमाश आहे। आणि गुजरातच्या बंदरमध्ये 22,000 कोटीचं डील 3 वेळा ड्रग्जचं मिळालं, त्याचा काही पत्ता नाही आहे। बाकी सगळं कोणी काही बोलत नाही, पण फिल्म इंडस्ट्रीमध्ये असो, मुस्लिम लोक असो, यांच्या आमच्या बांधवांच्या मागे लागण्याचं काम चालतं। तर हे हिंदू मुस्लिम लढवू नका। ह्या देशाचं संविधान आहे, या संविधानाचे शपथ घेऊन मोदी सरकार स्थापन झाली आहे। हे जे फडणवीस आणि शिंदे आहेत ना, यांचं तर असंवैधानिक सरकार आहे। आज सुप्रीम कोर्टाने जर तारखा पे तारीख नसती दिली तर आत्तापर्यंत हे सरकार गेलं असतं, गडगडलं असतं, पण कोर्टाच्या कृपेने हे सरकार शिल्लक आहे। तारीख पे तारीखसाठी हे शिल्लक आहे। आणि हे सगळे महागाई वाढवणारे, बेरोजगारी वाढवणारे, लोकांना लढवणारे लोक आहेत। असे लोक आम्हाला नको। आम्ही यांच्या ईडीला, आम्ही यांच्या कशाच कारवाईला, आमच्यावर धाडी टाकल्या। आम्ही महिला घाबरणार नाही, आम्ही रस्त्यावरती उतरू, यांना खुर्च्या खाली करायला। कोणार्क, अपना शहर अपनी बातें।